तर सर्वांना नमस्ते. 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 चला आजच्या व्लॉगमध्ये बघा, आता तुम्हाला माहिती आहे की आपल्या बाजूला घराचं काम सुरू आहे. जरा दाखवा तिकडे घराचं काम सुरू आहे ते किती झालं आमचं काम दाखवा लांबून. ओके, वरचे फ्रेम्स दिसले तुम्हाला? येस. आता तुम्हाला अजून इकडे दाखवतो बघा. आता वरती पत्र्याचे फ्रेम्स ऑलमोस्ट झालेले आहेत. आता त्याच्यावरती पत्रे टाकायचे आहेत, पण ते पत्रे टाकायच्या अगोदर आम्ही काहीतरी इकडे एक मटेरियल आणलं. इकडे बघा, एक शीट आहे. ही शीट दिसली का? दिसली एवढी मोठी दिसली का? हा एक रोल आणि हा अर्धा रोल, अर्धा आणि एक रोल बघा तिथे बघा. आतमध्ये जाऊन दाखवा. ते एक पूर्ण रोल आहे तिकडे, मोठासा मोठा. ओके, हा एवढा मोठा रोल आहे ना की उचलणार नाही. उभा राहिला. ओके, ठीक आहे. तर आपण जे कोल्हापूरला गेलेलो इचलकरंजीमध्ये शॉपिंग करायला, तर त्या इंटिरियरच्या दुकानात जाऊन आपण हे आणलं होतं. आता ह्याचं काय काम आहे ते तुम्हाला आता दाखवतो. या चला तुम्हाला दाखवूया. सहजा हे आता हे नवीन आलं आहे ना. आता ज्यांचं नवीन घर किंवा नवीन बंगला जर बांधत असाल तुम्ही, तरी असं केलं तर माझ्या हिशोबाने फायदा होऊ शकतो. तर हे शीट बघितली कशी आहे? हे बघा, इकडून दाखव. इकडून बघ कसं आहे बघा. ह्याच्या आतमध्ये सँडविच टाईप आहे, ह्याच्यामध्ये लेअर आहे असं बबल रॅपसारखं आहे ना ते आहे. आणि असं थिक आहे, थिक. हे आता 8 mm, 10 mm, 12 mm अशामध्ये येतं हे सर्व. आता ह्याचं गौरी येतं. घेऊ द्या. आता ह्याचं काम काय माहिती आहे का? आपलं पत्रा आहे ना, पत्रा हे आपले लोखंड बसले, ह्याच्यावरती आपण पत्रे ठेवणार ना. पत्र्याच्या आणि लोखंडाच्या मध्ये ही शीट अगोदर घालायची आणि त्याच्यावरती पत्रे घालायचे. म्हणजे काय होईल, एवढ्या आता तापत्या उन्हात, आता ऊन भरपूर पडतो. गौरी आली, तिला जायला रस्ता नाही काय? हे बघा, हे पण नवीन सबस्क्रायबर आहेत. बघायला आली ती पण. हात लावला की मारते ती, मारते. मग जा तिकडे, तू इकडे अशी आहे जा. ती पण आली व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ मध्ये आली आहे गौरी. हा ठीक आहे. तर कॉन्सेप्ट काय आहे, हे पत्र्याच्या जर आपण खाली शीट लावली आणि त्याच्यावरती पत्रे ठेवले, तर वरतून जे उन्हाने पत्रे तापतात ना, त्याचं तापमान रूममध्ये ते कमी करणार. इन्सुलेशन शीट म्हणजे आपलं टेम्परेचर थोडंसं कमी करणार. आता हे कितपट कमी करताय ना ते आपल्याला लावल्यानंतर समजेल. बरोबर आहे ना. आणि हे आम्ही कुठे लावायला घेतलं? आपल्या वरती 3 रूम आपण पाडलेत. पहिला, दुसरा आणि लांब लचक असा तिसरा. त्या फक्त रूम्समध्ये, आउटर बाहेरमध्ये आम्ही लावणार नाही आहे. ओके. आणि हे जी प्राइजेस पण मी सांगतो, हे आपल्याला 10 mm, 12 mm XYZ हे मला 14 रुपये स्क्वेअर फीटनी पडलं तिथे. आणि हे माझं 850 स्क्वेअर फूटचं काम आहे. हा रोल आणि तो रोल दाखवला तो मोठा रोल. ओके. म्हणजे एक साधारण बघा 3 रूमला एक 12,000 पर्यंत खर्च एक्स्ट्रा झाला. हे लावलं नाही लावलं हे तुमचं कॉल असतो, तुझ्यावरती असतं, आपल्यावरती असतं. बरोबर आहे. आपण हे नाही लावलं तरी काय प्रॉब्लेम नाही. लावलं तर आपला बोलतात ना हीट कमी मारेल आपल्या रूममध्ये. बरोबर आहे. म्हणून आम्ही हे परवा एमर्जन्सीमध्ये गेलो होतो. पण हा एवढा मोठा रोल आहे ना की आम्ही गाडीतून आणायला, आम्हाला वाटलेलं की आम्ही गाडीतून आणू. हा बघा, एवढाच असतं तर कसं तरी ॲडजस्ट करून आणला असतं. पण त्यासोबत तो सुद्धा मोठा रोल होता. तर तो कसा येणार गाडीवरून, एवढा कोल्हापूरवरून? म्हणून मग आम्हाला ट्रान्सपोर्ट करायला लागलं. आणि मग ट्रान्सपोर्टमध्ये ते जरा अजून महाग पडलं. ते पण सांगतो कसं. इचलकरंजीवरून ते कोल्हापूरपर्यंत 900 रुपये घेतले ह्याचे. इचलकरंजी, हा, इचलकरंजीपासून ते कोल्हापूरपर्यंत ह्याचे 900 रुपये ट्रान्सपोर्टने घेतले. आणि परत तिथून आपलं एक वेगळा टेम्पो ट्रक आला, ज्यामध्ये लेटेस्टमध्ये बघा तिथे जे ग्रेनाईट ठेवलेत ना, ग्रेनाईट, ते पण आम्ही नवीन तिथे 10 स्लॅब ग्रेनाईटचे घेतले. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलं. आणि सोबतच कारच्या पुढे तिकडे दाखवा तिकडे सिमेंटचे बॅग्स ठेवलेत बघा नवीन. हे जे सिमेंटचे बॅग्स आहेत ना, हे जे सिमेंटचे बॅग्स आहेत ना, मला कमीत कमी एका बॅगमध्ये 100 ते 150 रुपये उरलेत. ओके. बघा, तिकडून माल मागवल्याने माझा काय फायदा झाला? मला ट्रान्सपोर्ट लागला, गाडी लागली 7,500ची. बरोबर. ते माणसं जे उतरून ठेवणार ना, त्यांनी 1,500 रुपये घेतले. किती झाले? 7,500, 1,500, 9,000. आणि हे तिथे पोचवायला एक 900-1,000 रुपये पकडा, म्हणजे झाले 10,000 रुपये. 10,000 रुपये झाले ना. पण ह्या टोटल माल मी जर इथे घेतला असता, कोल्हापूर घेण्यामध्ये माझे 16,000चा फरक झाला. 16,000 आणि माझे 10,000 ट्रान्सपोर्ट आणि लोडिंग अनलोडिंगला गेले. तरी मी 6,000 प्रॉफिटला आहे.
बरोबर. आणि मेन म्हणजे कसं हे ऑनलाईन पण मिळत होतं, पण किती थिकनेस असेल त्यावरून आपल्याला माहिती नाही. मग तिथे जाऊन आम्ही चेक केलं आणि हे एवढं म्हणजे एकदम मजबूत आहे. कंपनीचा माल घेतलेला आहे. मस्त आहे. मस्त आहे ना. तर अशी इन्फॉर्मेशन दिली. आता हे तुम्हाला उघडून नाही दाखवत, ते उद्याच येतील आणि ते उघडतील आणि ते बरोबर लावतील पत्रे. बरोबर लावतील. हां, आणि हे पत्रे पण बघितलं ना आपले नवीन आणलेले, आपण नवीन पत्रे घेतलेले. आता हे पत्रे बघा कसले आहेत. त्याला कोणा बोलतात? हा, कोणा. हे UPVC चे पत्रे आहेत. हे आपले ते आशेवाले पत्रे नाही आहेत, हे वेगळे आहेत. मग ह्याचा फायदा काय होतो, हा हीट कमी मारतो. तर हे जे फायदा काय बघा, हे पत्रे मी तुम्हाला हे पण सांगतो. काजल आणि मम्मीला विचारतो, हे पत्रे किती दिवस अगोदर बुक केलेत मी? किती दिवस म्हणजे किती महिने विचार? किती महिना अगोदर, जरा पुढे, किती महिना अगोदर बुक केलेत मी? 1.5 महिना अगोदर. हां, आता हे 100, त्यावेळी मला हे 125 रुपये स्क्वेअर फीटनी पडले. ते 125 रुपये स्क्वेअर फीट आणि आता 140 रुपये स्क्वेअर फीट रुपये झालेत. रेट वाढलेत. म्हणजे त्यावेळी बुकिंग करून माल बघा आणून ठेवलं मी सर्व, कारण मला माहिती आहे वॉर सिच्युएशन झाली की माल मटेरियल महाग होणार. तर एवढ्या पत्र्यामध्ये माझ्या हिशोबाने 15-20 हजार रुपये आत्ता वाढलेले आहेत. हा माल साईडला दाखव, एवढा आहे तो, केवढा माल आहे बघा. तर बघा हे कोणे वरून हे आणि हे पत्रे बघा दाखवतो बघा. कौलाचे पत्रे, कौलारू पत्रे असतात ना तसे. चला व्यवस्थित या. तुम्हाला तिथे सन दिसतोय का, पण लपलेला आहे बघा. सनसेट इकडून पण छान दिसतो. हां, आता मी सर्वांना माहिती देतो. ती तर तुम्हाला रेट सांगितलं आणि सर्व सांगितलं. ते दोन्ही शीट ना मम्मी आपल्याला एक 12,000 पडलं. म्हणजे तो एक मोठा रूम कव्हर करायला 4,000 रुपये. हे मी का सांगतोय, आता गरमीचा सीझन आहे तर कुठच्या तरी घरगुती, असं नाही की पत्रे लावल्यानंतर पण तुम्ही खालून पण ते चिटकू शकता. म्हणजे जर हीट कमी होत असेल अजून आपण लावायचं आणि ट्रायल करायचं. पण माझ्या हिशोबाने होणार 10-12% तरी म्हणजे फरक पडणार, कारण आपण काहीतरी लावतोय पत्र्यांना. बरोबर आहे ना. आता त्यानंतर बघा आपण हे किती स्लॅब मागवलेत, 1, 2, 10 मागवलेत ना नवीन. आणि पहिल्याचे आपले हे 2, हेच आपण पहिले सुद्धा मागवलेले बघा, जरा व्हाईटिश कलर आहे ते. ओके, तर ह्याचं पण एक रेटचं उदाहरण देतो की आपण एवढा लांबून का प्रवास करतो का आणतो. एक हे आपल्याला इकडे पडतात काजल 76ला कोल्हापूरला पडतात, 76-80 रुपीजला पडतात आपल्याला. बरोबर, आपण एक साधारण 80 रुपीज पकडूया. आणि इकडचा रेट आहे 120, म्हणजे आपण 40 रुपीज प्लसवर आहे इकडे 40 रुपीज. बरोबर. आणि आपण घेतले हे 300 स्क्वेअर फीटचं, म्हणजे ह्याच्यात आपले 14 to 30 म्हणजे 12,000 रुपये वाचले ह्याच्यात 12,000 रुपये वाचले. बरोबर. आणि सिमेंटच्या बॅगमध्ये मी जसं बोललो 30 सिमेंट बॅगमध्ये मला समजा 100 रुपये जरी उरले तर 3,000 रुपये. 12 आणि 3 15,000 रुपये. बरोबर. 15,000 रुपये माझा ट्रान्सपोर्ट आणि ते सर्व गेला 10,000 रुपये सर्व. गाडीचे 7.5, अनलोडिंगचे 1.5 आणि ते 1,000 रुपये. तरी मी 5,000 प्लसमध्ये आहे बघा. बरोबर आहे ना. आणि आपल्याला आपल्या हिशोबाने सामान घेता येतो. पण फरक कसा आहे की जास्त सामान पाहिजे. आता हे तेवढं, त्याच्या अगोदर आपण हे 10 स्लॅब आता घेतले, त्याच्या अगोदर 20 स्लॅब घेतले होते. बरोबर आहे. हे माल बघा मिळत नाही म्हणून मी अगोदरच खडी आणि ती बेगमपुरी वाळू, ती वाळू मागवून ठेवलेत. हां, आता ते पत्र्याचं मटेरियल पण लेटेस्ट मग मागवलं आहे आणि त्याच्या अगोदर मागवला होता. आता त्याचा प्राईस डिफरन्स एका महिन्यात 12-15 हजार एवढं मोठ्या सामानात वाढलेले आहेत. 12,000 15,000 एवढे सर्व वाढलेत. आणि हे सर्व कसं वॉरमुळे झालेलं आहे. आणि तुम्हाला हे पण दाखवलं ना की कोणकोणते टाईल्स आम्हाला बघायला गेलो ना तर ते सध्या अवेलेबल नाही आहेत. आणि आम्ही अजून एवढा वेट करू शकत नाही की अजून 2 महिने थांबून मग टाईल्स मागवणार असं. वरच्या रूमचे पण टाईल्स मागवलेले आहेत, फक्त आम्ही आणून नाही ठेवले कारण आम्हाला ठेवायला जागा नाही आहे. बरोबर आहे. तुम्हाला आता वरती दाखवतो. ह्याला कैची सिस्टम म्हणतात. वरती जे केलेलं आहे ना ते किती क्रिसक्रॉस का केलं आहे, कारण तिथे बघा ते पत्रे कसे आहेत, लेफ्टला गेले राईटला गेले. बरोबर. ते 2 पदरी असे आपण म्हणू शकतो ना. पण हे आपले 3 वाले आहेत. 3 वाले कसे म्हणजे हे असे पण आलेत, असे पण गेलेत आणि असे, म्हणजे थोडे डिझायनर दिसावे आणि व्यवस्थित सर्व अरेंजमेंट असावं मजबूत, म्हणून आम्ही तसं केलेलं आहे. जिथे तुम्हाला सांगतो एक उदाहरण, जिथे 30,000चा माल येतो तिथे मी 50,000चा माल मागवला आहे. का तर हे स्क्वेअर ट्यूब बघा हेवीतले मागवलेत. हे हलक्यामध्ये सुद्धा काम होतं.
बरोबर. जर आपण कोणाला कॉन्ट्रॅक्ट देतो किंवा काय करतो तर ते हलके माल वापरून पण काम करू शकतात. ते पण हलका माल काय 5-10 वर्ष काही खराब होत नाही, नाही होत. म्हणजे मजबूत राहतं. पण आपलं घर आहे तर आपण मजबूत काम करून घ्यावं. होय. आणि आता आपण स्वतः करतोय ना. येस, स्वतः करतोय. आता आपण वरती सुद्धा जाऊया आणि दाखवूया सर्व. बघा, घर बांधायचं असेल ना तर एक सर्वांना माहितीच आहे का, मला सांगायची गरज नाही. मला वाटलं का आता आपण एक अमाऊंट दिली एवढी आणि आता पत्र्याचं मटेरियल लागणार नाही, पण परत एवढं सामान कमी पडलं. हा, एवढं आणि थोडेफार तिथे ठेवलेले आहे. म्हणजे ना, चॅनल बोलतात त्याला. हा, एक उदाहरण म्हणजे समजा तुम्ही 50 लाख रुपये बजेट ठेवलात ना तर 10 लाख रुपये एक्स्ट्रा खिशात ठेवा. होय. हा, ते कधी पण लागणार तुम्हाला. हा, घर आणि लग्न. येस, काय सांगू शकत नाही, कारण खर्च हा कमी होणार नाही, जास्तच होणार बजेटपेक्षा, कारण आपण तशा गोष्टींनी हेवी काम करत जातो. ओके, अजून 1-2 प्रश्न ना मला जेव्हा पण आपले गेस्ट येतात ना ते विचारतात, ते दाखवतो तुम्हाला. आता ह्या ज्या टेराकोटा ज्या लाद्या आहेत, हे काम कुठे होणार, कसं होणार हे पण तुम्हाला दाखवू का? नको नको दाखवू. नको. नाही, फक्त हे आहे असं दाखव. हा, हे आपल्याला लावायचे आहेत. मग त्यांना काय नवीन दिसणार ना, आता सगळं बरोबर सांगितलं आहे. हे आता मी दाखवलं तुम्हाला तर. काय सिक्रेट सांगत नाही की ह्याचं काय कसं होतो आणि काय तू होतं ते. पहिलाच सांगून टाकतो. मग एक्साइटमेंट पाहिजे की नाही पुढे काहीतरी. मग सिक्रेट ठेवायचं असतं. मग माणसांना उत्सुकता वाढते, आपण कधी जाणार बघायला. ऑलरेडी एवढं भारी काम केलेलं आहे ना की तुम्हाला एक सांगतो, जेवढी आमची ह्या बंगलोची कॅपॅसिटी त्याच्यापेक्षा तिथे डबल कॅपॅसिटी आणि लक्झरी लेवल जास्त. म्हणजे जे टार्गेटेड ग्रुप आहे, जे गोल्डन सिल्वर सारखे टार्गेटेड ग्रुप आहेत ना तसे तिथे टार्गेटेड आहेत. म्हणजे एकदम चांगली सर्व्हिसमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे राहणार तर तुम्ही वरची रूम घ्या, खालची रूम घ्या, एकदम सर्व्हिस टॉप क्वालिटीची मिळणार तुम्हाला. पण आता जे रूम आपण जे बनवतो, आता आपल्याला चान्स आहे, आम्ही जेवढं लक्ष दिलं आहे की आमच्या खालच्या रूमपेक्षा गोल्डन सिल्वर रूम जास्त बुक होतात. आणि मी पण तुम्हाला एक पर्सनली ते सजेस्ट करतो की तुम्ही आमच्याकडे जर बुकिंग घेत असाल, बघा कोकणचा प्रवास हा 8-9 तासाचा प्रवास आहे. हे काय अलिबाग आणि लोणावळा खंडाला नाही की आपण 2-3 तासात तिथे पोचलो. इथे येणं म्हणजे आम्ही तुमचं एवढं बघा रिस्पेक्ट करतो, पण आमच्याकडे बुकिंग केल्यावर मला तुमच्याकडे जास्त रिस्पेक्ट का होते, कारण तुम्ही एवढ्या होमस्टेमध्ये आम्हाला निवडता. इथे यायचं असेल तर ट्रेन बुकिंग लागते, इथे यायला शेड्यूल करावं लागतं, हे ऑन द स्पॉट काही होत नाही इथे येणं. आणि जर तुम्ही इकडे रेअरलीच येत आहे, म्हणजे कधीतरी वर्षांनीच येणार आहे, तर तुम्ही चांगले सर्व्हिसवाले रूम घ्या. रूम आहेत, एक नॉर्मल रूम्स असतात आणि वरचे रूम्स आहेत ना हे सर्व्हिस कॅटेगरीचे रूम आहेत, म्हणजे ज्याच्यात तुम्हाला रूम्स पण आवडणार आणि थोडंसं वातावरण रूमच्या बाहेरच बसून घेता येतं. तर मी पर्सनली सजेस्ट करेल 1-2 दिवसच येत आहे तो गोल्डन सिल्वरसाठीच ट्राय करा. आणि ते रूम्स नाही मिळत म्हणून कोणकोणते गेस्ट आमच्याकडे बोलतात आम्ही नेक्स्ट टाईम येऊ, कारण ते आम्ही जसं बोलतो की असं गोल्डन सिल्वरच घ्या, तसं त्यामुळे आम्हाला तिथे तसं बनवायला लागतं की त्या गोल्डन सिल्वर लेवलचे तिकडे रूम्स आहेत. ओके, जाऊया तर वरती दाखवायला. जाऊया. चला. आणि आमच्याकडे आला तर इव्हनिंगला पण इथे वॉक करा. काय झालं जे आमच्याकडे आला तर इव्हनिंगचा पण असं वॉक करा, इव्हनिंगचा पण एक असा अनुभव घ्या. आता आपण इकडे एक रेग्युलर ब्रीथिंग करतोय म्हणून, पण एक फ्रेशनेस आहे की नाही इकडे ब्रीथिंग करण्यामध्ये? इकडेच फ्रेशनेस आहे, अजून कुठेही नाही आहे. कुठेही नाही म्हणजे इथेच चांगलं आहे. चला लवकर चला. चल मी दाखवते तुझं. चला, तुम्हाला सर्व दाखवतो आज चालण्यापासून. इव्हन बघा ह्याला पण तुम्हाला दाखवतो, ह्याला सुद्धा आज 8-10 दिवस झाले आणि ह्याला सुद्धा रेग्युलर पाणी मारावं लागतं आपल्याला. वरती जायचं आहे ना. येस, बघा ॲज अ गेस्ट जेव्हा तुम्ही वरती येणार ना, बघा असे बुकिंगचं कॉल येत राहतं. हे काय करणार? ते आता आपण कापणार, हा, त्याचं आता गरज नाही, कारण आपण ह्याच्यावरती बांधकाम करत नाही ना. तो तिकडे एक बांधला ना खांब, येस, तसा खांबासाठी होता ना. बघा एक साफ काम कसं असतं, जेव्हा वेल्डर लोक काम करतात ना तेव्हा त्यांनाच व्हाईट पेंट आणूनच द्यायचं. होय. ते कसं येल्लो कलरचं प्रायमर, जसं तिथे बघा त्यांनी येल्लो कलरचं प्रायमर, तिथे पत्रे टाकताना आपण इथे नव्हतो, पण आता इथे टाकताना आहे म्हणून त्यांना ऑलरेडी पहिलंच व्हाईट पेंट आणून दिलं आणि त्यांच्याकडून मारून घेतलं, म्हणजे परत त्या पेंटरला एवढं चढायला नको. बरोबर. आणि ही फ्रेमिंग बघा कशी झालेली आहे, बरोबर आहे ना. बघा हे असं आहे, हे असं, म्हणजे सर्व डिझाईन दिसतील
आणि काम एकदम सुंदर वाटेल करायला झाल्यावरती सर्व. ओके, तर सध्या इकडे हा एक रूम, 2 आणि 3 आणि तिथे स्ट्रक्चर बघा कसा दिलेला आहे आपण. होय. ए शेपचा स्ट्रक्चर दिलेला आहे, बरोबर आहे ना. म्हणजे तिकडे काहीतरी वेगळं काम होणार आहे. आणि बाकी बघा म्हणून त्यांच्याकडून असं पेंट बिंट करूनच ठेवलं आहे. आणि पेंट असल्यामुळे कसं काम एकदम स्वच्छ आणि मारतो. आणि टचअप पण त्यांना करायला सांगितलं मी व्यवस्थित, होय. म्हणजे असं वेल्डिंग केलेली पण वाटत ना त्याच्यात बघा, बरोबर आहे ना. होय. ह्याला ट्रान्सपरंट पत्रे लावले असतं तर बरं झालं असतं. तर उजेड आला असतो. हे बघा दिवसभर इकडे असं उजेड आला असतं, पण ते कसं उन्हात बघता येत नाही ना, होय. म्हणून ट्रान्सपरंट नाही लावले. नाहीतर मी ट्रान्सपरंटच लावणार होतो. एक तरी पत्रा इकडे पाहिजे होता. नाही पण हा इकडे ना बघा हा गॅप आहे ना पूर्ण मोठा. आता हा गॅप ओपन का ठेवला, कारण इथे आपल्याला उजेड खाली जायला हवा आहे, होय. बरोबर आहे. म्हणून इथे आम्ही पत्रेच नाही टाकलेत बघा या एरियामध्ये, कारण इथे आपल्याला ओपन पाहिजे. इथे सनलाईट आपली खाली गेली पाहिजे इथे, बरोबर आहे ना. अजून पण इथे भरपूर काय गोष्ट करायची. हे एवढं फक्त पाणी न जाण्यासाठी आपण तेवढी भिंतसारखं एक उभं केलेलं आहे. ह्याच्यावरती वेगळी काहीतरी आपल्याला परत काहीतरी डोकं लावून डिझाईन करायची आहे, बरोबर आहे. तर समोरून तुम्हाला हे ए शेपचं पण दाखवतो बघा. अजून ह्याचं हे सर्व काढायचं आहे. कॉलम पण उभे केलेले आहेत. आणि बघा हे असं आतमध्ये आल्यावरती तुम्हाला असं वाटेल. हे बघा आधी तुम्हाला काही जास्त समजणार नाही, पण जेव्हा फर्निशिंग होईल, फर्निचर लागेल, सगळं झाल्याशिवाय नाही समजणार. येस, म्हणजे सध्यापुरती बघा इथे असं काम झालं. आणि सर्व काम लिंक्ड आहे. पत्रे झाल्याशिवाय प्लास्टर होणार नाही, प्लास्टर झाल्याशिवाय लादी लागणार नाही, लादी लागल्याशिवाय पेंट लागणार नाही. म्हणून काय बघते, शिडी काय केली आहे ती बघते एवढी. सीडी नवीन केली आहे. ओपन नाही ती. हां, ती अशी एवढी जड आहे ना की एकदमच जड आहे ती. नाही, या शिडीचं आपल्याला काम नाही. एवढा काय जोर देऊन चढतो, बस बाद झाला. खाली आहेत. आता तुम्हाला वरती दाखवतो. इकडे रोजचं काम असतं की हा स्लॅब आहे ना त्याला ओलं करून ठेवायचं आपलं काम असतं बघा, भिजवून ठेवायचं. ओके, आणि वरतून व्ह्यू बघा कसं वाटतंय, वरतून खाली बघा कसं वाटतंय. आता जसं मम्मीनी मला प्रश्न केलात की तू सर्व दाखवत राहतो, बरोबर आहे. काय असतं, जेवढं मी दाखवतो ना तेवढं जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत तेवढे ते अजून उत्सुक होतात की आता नवीन बनतं आहे ह्यांच्याकडे, आता आपण परत कधी जायचं, नवीन ह्याच्यात जायचं. आता तुला सांगू, एवढे माझ्याकडे ऑलरेडी 3-4 रूम इकडचे रूमचे बुकिंग्स आहेत. म्हणजे फक्त ते काय बोलतात, आम्हाला कॉल करा, रूम रेडी झाले की आम्ही राहायला येतो, असं समजलं ना. आणि हे इव्हनिंगची वेळ आहे, तिकडे ते हा रूम एकदम स्पेशियस आहे. तो सर्वच रूम एकदम चांगल्या कॅटेगरीसाठी बनवलेले आहेत, चांगले एकदम चांगले सर्व्हिस. आणि मेन बघा जागा किती मोकळी सोडलेली, ही जागा मोकळी सोडली आहे, बरोबर आहे. जागा मोकळी आहे. आपण जिथे राहतो ही जागा मोकळी सोडलेली आहे. तर का, तर हे समोरचा जो व्ह्यू आहे हा तुम्ही एन्जॉय करावा. आता जर मी 2 मिनटं शांत बसलो तर ऐका, चिमण्यांचा आवाज येतोय की नाही. तर ह्या गोष्टी कानासाठी चांगले, ऐकण्यासाठी चांगले, सनरेज, नॅचरल हवा, पूर्ण शरीरासाठी हे सर्व गोष्टी चांगले. त्यावरून आपल्या घरगुती जेवण आपलं आता हवा लागायला लागली वरती आल्यावर. हो, येस. तर मी तुम्हाला सांगतो ना, पण मी एक सांगतो, खालचे खालीच आणि वरचे वरतीच. खालच्यांना वरती अलाउड नाही, सगळं प्रायव्हेट असणार आहे. वरच्यांना खाली अलाउड नाही. का, तर जी प्रायव्हसी असते ती वरच्यांना वरती. आता वरती 3 रूम आहेत तर 3 रूमचेच माणसं राहणार. अजून एक सांगतो, तिकडचे माणसं इथे येऊ शकत नाही, आणि गोल्डन सिल्वरचे पण आणि खालचे पण इथे येऊ शकत नाही, आणि इकडचे माणसं पण तिथे जाऊ शकत नाही. नाही, बुकिंग करून जाऊ शकतात. हा, म्हणजे तिकडचे रूम बुक असेल वगैरे तिकडे आले तर ते ठीक आहे. असं वर टेरेसवर वगैरे टाइम स्पेंड नाही करू शकत. तुम्हाला सांगू, जेवढं ते एक वर्डच वापरतो, टेम्पटिंग, किंवा जेवढं अम्युजिंग किंवा जेवढं चांगलं जो टेरेस आहे ना तेवढंच हा एवढं आहे. तर माझ्या हिशोबाने इथे पण बुकिंग पर्सेंटेज वाढणार आहे.
व्यवस्थित आणि एकदम चांगलं. बघूनच बघा ना किती छान वाटते. आणि जर ह्याच्या खाली आम्ही काही डिझाईन लावले तर दिसायला किती छान वाटेल, हे किती मस्त वाटेल. आता बघा किती डोकं लावून हा काम केलेलं आहे बघा. काहीच्या का मारलेलं आहे. अशी सोपं काम असतं तर मी असं आणि असं तुम्हाला एक सांगू, हा सेंटर आहे बघा, हा सेंटर, ह्याचे पत्रे असे आणि तिकडचे पत्रे असे, तर ते मी ए शेप करायची गरज नव्हती. सोपं असतं तर असंच लावलं असतं बघा, असं लावलं असतं. हे सर्व काम माझं सोपं झालं असतं. माझं मटेरियल वाचलं असतं, माझं सर्व गोष्टी वाचल्या असतं. पण डिझाईन आल्यावरती माणसांना काहीतरी वेगळं वाटणं, ह्याच्यासाठी इथे थोडेसे एफर्ट्स घेतले आहे. म्हणून ते ए शेप बनवलेलं आहे आणि हे असे वेगळे सिस्टम काहीतरी केलेलं आहे. मग इथे उभं राहून छान वाटते, मस्त वाटते. मस्त वाटतंय. चला, आणि इथे जर ह्या एरियामध्ये जर नवीन लग्नाचे कपल आले असतील, ऑफर नाही देत आहे त्यांच्यासाठी, आम्ही काही जागा फक्त न्यू मॅरिड कपलसाठी ठेवणार आहे. मी काय बोललो आहे, मॅरिड कपल्स बोललो. अनमॅरिड कपल इकडे यायचं नाही. इकडे पण मॅरिड कपल उड्या नाही, त्यांना मस्त नवीन आयुष्याची त्यांना मस्त सिटिंग अरेंजमेंट करणार. असे मस्त टेबल खुर्च्या इकडे रॉयलवाले लावणार, म्हणजे फक्त 2 माणसं बसू शकतात. चला, न्यू नाही मॅरिड कपल, ते वयस्कर असले तरी तुम्ही तिथे बसू शकतात. म्हणजे एक अशी आयडिया असते, प्रत्येक जागेचा वापर आपण कसा करावा हे तुम्ही शिका आमच्याकडून, ह्यांच्याकडून. हे सर्व डोकं कोणाचं, शुभांगी खीर आणि काजलचं. अर्धा डोकं इकडे, अर्धा डोकं तिकडे. आमचं नाही डोकं, पाठी काय नाही. चला, आता आमची पण बॅटरी कमी झालेली आहे आणि कॅमेऱ्याची पण बॅटरी कमी झालेली आहे. माझं अर्धा वर्ष तर इकडे उभे राहूनच गेलेलं आहे. हा 2026 वर्ष. जसे माणसं तिथे युद्ध करतात तसं मी इथे युद्ध करतोय. म्हणजे मला 1-2 तास तर असं बघत राहावं लागतं की काय हे व्हायच्या अगोदरच माझ्या माइंडमध्ये सर्व चालू असतं की हे असंच असलं पाहिजे. आता तुम्हाला एक साधारण सांगतो, इथे जेव्हा असे फ्रेम्स बनतील सर्व गोष्टींचे, ते बघायला किती छान वाटतील. दरवाजा खिडकी असते तर किती बोरिंग होणार. म्हणजे तू हे पण सांगितलं की ते फ्रेम. आता इथे दरवाजा खिडकीत नाही काजल, दरवाजा खिडकी तर एकच आहे ना काय ते. आता इकडे एक दरवाजा दिला आणि अशा खिडक्या दिल्या तर बोरिंग वाटणार ते. पण हे असं दिसायला किती छान वाटतं बघा. करायला बोलव ना आता. पत्रे झाल्यावर प्लास्टर होणार ना. हां, म्हणून पहिले एक काम सर्व लिंक आहे. जर पत्रेवाले लेट आले, काकांनी आधीच लेट केलंय आणि आता परत अर्ध काम केलंय आणि आता गायब. हां, आता पत्र्यांचं काम झालं की मग प्लास्टरवाले येणार. प्लास्टरचं काम झालं की लादीवाले येणार. मग प्रश्न असा आहे की हा चला, लास्ट प्रश्न आहे. माझा प्रश्न नाही, सबस्क्रायबरांचा प्रश्न आहे की मग आम्ही तुमचं नवीन बंगला कधी रेडी होणार? पुढच्या वर्षी. या वर्षी नाही, म्हणजे या वर्षी कामातच सगळं जाईल. पुढच्या वर्षीपासून बुकिंग होईल. तरी आम्ही ट्राय करू. जर पॉसिबल झालं, पूर्ण एफर्ट्स लावून. करणारेच 1 दिवस येतात, 1 दिवस येत नाही. आणि त्याचा पावसाळा पण चालू होणार आहे ना, मग काम जास्त आणि कसं झालंय, आता पाऊस पडण्याची शक्यता चालू झालेली आहे. म्हणजे आम्ही पेंट करू शकत नाही, नाही. बरोबर आहे. आणि पावसाच्या नंतर आम्ही पेंट करणार, म्हणजे तेवढा वेळ लागणार आहे. नंतर मग इलेक्ट्रिक म्हणजे मीटर घेणं, पायपिंग करणं, पाणीचं सोयी करणं, सर्व गोष्टी आहेत. आम्हाला तर पाहिजे की मोठी सोय करायचं, ते एक मोठं आहे. काय ते कसं सांगणार आता, त्यांचीच मोठी सोय आहे ती, एकदम मोठी. हा ती त्याच्यामुळे त्याला पण वेळ, त्याचं एक बोलतात ना डिमांड जास्त होणार आहे. ती एक सोय आम्ही तिथे ठेवणार आहे. आणि हे पण लावूया की नाही, काय टीव्ही? हो, नाही का टीव्ही नको, बाहेर मजा मारू दे ना त्यांना. आता त्यांची एवढी एक मोठी सोय करणार आहे, त्याच्यासाठी तर टीव्ही गरजच नाहीये. टीव्हीची नको. थोडा टीव्ही बघत बसणार आहे. येस, पण जेव्हा पण होणार तुम्हाला ते समजणार केव्हा झालं की. आम्हाला तर हवं आहे की ते दिवाळीपर्यंत सुरू व्हावं, कारण मला दिवाळीची आणि क्रिसमसच्या बुकिंग मला घेता येईल. असं ट्राय करूया. झालं की तुम्हाला ते दिसणारच. पण घर बांधायला वेळ लागतो आणि म्हणजे पेशन्स पण लागतं. आणि तसं तर प्रत्येक गोष्ट डोक्याने करावी लागते, म्हणून थोडं थांबावं पण लागतं. इझी असताना छोट म्हणजे नॉर्मल गोष्टी करायच्या असते तर पटापट झालं असतं. पण थोडंसं काय मोठं आहे आणि आपण विचार पण खूप काय केलंय ना. हां, तेवढा आतमध्ये जरा इंटिरियर वेगळं करणं, सर्व गोष्टी वेगळ्या करणं मध्ये थोडा वेळ लागतो. ओके, बाय बाय. बाय. असे सबस्क्रायबरचे कॉल येतात बघा, आम्ही ते उचलत नाही.